सर्वांना विनंती, अभिषेकांशिवाय या हॉलमध्ये कोणी नसू नये अशी विनंती. आपल्या सर्वांना नवनिर्वाचित खासदार आदरणीय गिरीश भाऊ बापट आपल्याला खाली भेटणार आहेत. आमदार मुळे, आमदार तापकीर, आदरणीय दादा रावत, रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष अशोकजी कांबळे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे चंद्रकांतजी मोपाटे, प्रशांत ढोले, आमचे निवडणुकीचे प्रमुख विजयराव काळे, नावाचं बहुतेक नाव लक्ष्मण जगतात मुरल्यांना कुठल्यांना वर्या ना अजय बसके वर्या, महापालिकेचे गटनेते भीमालीजी मुरल्यांना मोहोळ, अजयजी भोसले, आरपीआयचे वाडेकर जोशी जानराव, रेल्वेला देण्याचं ठरवलं पण तत्कालीन पालकमंत्री अजित पवार यांनी पिंपरी चिंचवडला पैसे देणार नाही असं सांगितलं. असे अनेक स्थानिक प्रश्न आमच्या पुढे होते, आता ते राहिले नाही. विकासाच्या कामाला महापालिकेच्या माध्यमातूनही चांगली गती मिळते. चांदणी चौकातल्या पुलाचा प्रश्न जेव्हा आला तेव्हा भूसंपादन हे आम्ही करायचं आणि रस्ते गडकरी साहेब करून देणार. मला आठवते की सगळ्या आमदार खासदारांचं प्रमुख लोकांचं शिष्टमंडळ महापौर आणि त्यांचे सगळे गटनेते आम्ही गेलो आणि मुख्यमंत्र्यांनी वन स्ट्रोक 190 कोटी रुपये भूसंपादनाकरता दिले आणि म्हणून आज आपल्याला काम चालू झालेलं दिसते. निवडणुका येणार होत्या त्या आल्या, त्या झाल्या. पुढच्या 5 वर्षामध्ये या पुण्याचा चेहरा मोहरा बदलून पुण्यातले प्राथमिक गरजेचे पाण्यासारखे प्रश्न असतील, वाहतुकीसारखे प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाची मी आज सखोल चर्चा वेळाअभावी करू शकणार नाही, पण व्यासपीठावर असणाऱ्या आम्हा सगळ्यांची एकत्रितपणे आरपीआय असेल, सेना असेल, भाजप असेल, शिवसंग्राम असेल, ही एक जबरदस्त इच्छाशक्ती आहे की ज्या विश्वासाने 2014 लोकसभेमध्ये माननीय अनिल शिरोळ यांना मताधिक्याने पाठवलं, त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत 8 आमदार निवडून दिले, त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये 98 नगरसेवक निवडून दिले आणि आता त्यानंतर झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील 3,25,00,000 फरकाने पुणेकरांनी भारतीय जनता पार्टीची निवड केली. हा आमच्यावर टाकलेला विश्वास आहे. ह्या विश्वासाला यत किंचितही तडा आम्ही जाऊ देणार नाही. योग्य पद्धतीने पुण्याचं नियोजन करू, नियोजनाप्रमाणे अंमलबजावणी करू. माझी विनंती आहे पत्रकार बंधूंना की जरूर टीका ही झाली पाहिजे, कारण लोकशाहीमध्ये मी नेहमी गमतीने म्हणतो की कवीच्या बाबतीत असं म्हणतात, जे देखे ना रवी ते देखे कवी, तसं जे देखे ना सरकार वो देखे पत्रकार, असं मी नेहमी गमतीने म्हणत असतो आणि ते खरं आहे. कारण समाजातल्या वेदना, समाजातली दुःख, समाजातला अन्याय, समाजातल्या विकासाची गती आणि सामान्य माणूस हा केंद्रबिंदू धरूनच पत्रकार आपल्या वृत्तपत्रांमध्ये लिखाण करत असतात आणि हे खरं आहे आणि माझा त्याच्यावर विश्वास आहे. त्यामुळे आपली टीका, आपल्या सूचना या सकारात्मक असतील तर निश्चितपणे आमच्यात देखील सुधारणा करण्याची मनस्थिती आमची आहे. माणूस आहे, कधी निर्णय चुकतात, कधी अंदाज चुकतात, कधी परिस्थिती बदलते म्हणून काही चुका होतात, पण झालेल्या चुका मान्य करून त्या भविष्यकाळात होणार नाही याची काळजी घेणारे आम्ही आहोत. आणि म्हणून मला जर माझ्या राजकीय जीवनामध्ये सगळी वाटचाल करत असताना जसं पक्षाचे कार्यकर्ते इतर पक्षाचे कार्यकर्ते मदत करतात, तशी पत्रकार बंधूंचीही खूप मदत मला ह्या निमित्ताने झाली आहे, याचा देखील उल्लेख करावा लागेल. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर आदरणीय बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, आदरणीय बाळासाहेब हिंदुस्थान सम्राट बाळासाहेबांच्या पुतळ्याला आणि त्यानंतर लोकमान्य टिळक, सावरकर, गौरव केशव कावे आणि शिवाय कोथरूरचा पुन्हा छत्रपती पुतळा, रिपाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, आमदारांचे, नगरसेवकांचे, खासदारांचे,
आणि आमचे जे पक्ष संघटनेचे पदाधिकारी आहेत, प्रभागाचा प्रमुख असेल, प्रभागाचा अध्यक्ष असेल, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. निवडणूक कशी काय झाली आपण साक्षीदार आहात. मी माझी 11वी निवडणूक आहे आणि मी मागे म्हणलो होतो की ज्या दिवशी निवडणूक होते त्या दिवशी मी जेव्हा उमेदवार असतो तेव्हा किती मतं मिळतील त्याचा अंदाज बांधतो कार्यकर्त्यांच्या माहितीच्या आधारे. 24 तारखेला मी अंदाज बांधला होता, तो अनेक वेळेला कमी जास्त होतो, या वेळेला थोडा कमी झाला. निवडणूक झाल्या झाल्या 644,500 मतं मिळतील असं मी सही करून तारीख करून लिहून ठेवलं होतं योग्य त्या व्यक्तींकडे. प्रत्यक्षात मिळालेली मतं 632,835 आहेत, म्हणजे 633,000 आहेत. 10-11,000 मतांचा फरक 10 लाखामध्ये 10,34,632 मध्ये पडला आणि 632,835 फरक हा 11,600 आहे. अंदाजापेक्षा कमी मतं मिळाली. काही वेळेला मतदान कमी जास्ती होणं, काही वेळेला मतांची विभागणी आपण नियोजन करतो का नाही त्याप्रमाणे होणं, असे काही फॅक्टर असतात. त्यामुळे 2-4% कमी जास्ती होतो, ते कमी झाले आणि 2-3% अंदाज हा खरा ठरलाय. मी निवडणुकीच्या प्रचाराच्याच वेळेला सांगितलं होतं की एका वेगळ्या पातळीवरून ही निवडणूक मी लढवणार आहे. राजकीय जीवनात व्यक्तिगत टीकाटिपणी, चारित्र्यहनन, कमरेखाली वार हा करणार नाही आणि केलाही नाही. दुर्दैवानी माझ्या विरोधी उमेदवारांनी काही माझ्यावर आरोप केले असतील तरी तो नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स असं मी नेहमी म्हणायचो आणि दुर्लक्ष केलं. कारण मी नेहमी म्हणायचो की निर्णय जनता करणार आहे आणि जनतेने निर्णय केलाय, त्यामुळे कोण कसा आहे हे तुम्ही आणि मी ठरवण्यापेक्षा जनता ठरवते. आणि म्हणून सर्व तमाम पुणेकर जनतेला मनापासून धन्यवाद देतो. मला कोणी आकडे दाखवत नसते, माझे आकडे मीच तयार करतो. मला बोलायचं होतं पण ते लवकर निघून गेलं. त्यांचं चिंतन चाललं होतं, मी डिस्टर्ब नाही केलं. माननीय महापौरांनी लक्ष घातलंय, महापालिकेचे पदाधिकारी लक्ष घालतील गॅसच्या